नमस्कार मैत्रिणींनो, मेजवानी तडका हे यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे। कढईमध्ये इथे मी तेल घेतलेलं आहे। तेल तापले की आपल्याला त्यामध्ये मोहरी घालायची। मोहरी कडकडली की आपण तेजपान घातलेलं आहे, थोडासा हिंग, आलं लसूण आणि कोथिंबीर हे ठेचून घेतलेलं आहे। त्यात थोडा कढीपत्ता, एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे। आता निवडलेली गवार आपण त्यात टाकून भाजून घेतलेली। एक अर्धा चमचा हळद, एक चमचा चटणी, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला। थोडंसं आलं लसणाची पेस्ट कच्ची घातली, त्याच्याने चव छान येते। हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यामध्ये एक 3 चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे। हे पुन्हा सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता यामध्ये गवार शिजण्यापुरते पाणी घालून गवार छान वाफवून घ्यायची आहे। त्यावर आपण झाकण ठेवून एक 10 मिनिटं गवार शिजू द्यायची आहे। मीठ चवीनुसार घालूया। चला तर आपली भाजी तयार आहे। फ्रेंडनो, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा। थँक यू।